गोंयकार खऱ्या अर्थान छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीत राहून सुरक्षीत उरले ना तर पुराय गोमंतकीयांचेर पुर्तुगेजांचे राज्य 450 वर्सां स्थापीत जावन ते केन्नाच धर्मांतरण करपाचे शिवशाहीक लागून धर्मांतरण जावं ना अशें मुखेलमंत्री दोतोर सावंत उलयला। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। आपण गोमंतकीय तसं बघितलं तर खरे अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीमध्ये राहिलो म्हणून सुरक्षित राहिलो, नाहीतर पूर्ण गोमंतकावरती जर 450 वर्ष जर पोर्तुगीजांचं राज्य झालं असतं तर त्याने पूर्णतः धर्मांतरण कधीच केलं असतं। म्हणून शिवशाही राहिली म्हणून धर्मांतरण रोखलं गेलं। आज जे शिवशाहीच्या ह्याच्यावरती उल्लेख करत असताना आपण बघतोय की ही शिवजयंती ही गोव्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये साजरी होत आहे। हा खूप मोठा अभिमान आहे। पूर्णतः 12ही तालुक्यामध्ये मोठ्या स्वाभिमानाने म्हणजे गोमंतकातील सगळे लोक ही शिवजयंती साजरी करतात, शिवराज्य अभिषेक साजरा करतात। ही खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे।